आणि असा देशाला विकलांग करणारा धर्म आम्हाला नकोय. तो आम्हालाच काय कधीच कोणालाही बळ देऊ शकणार नाही. आरत्या धुपारत्या उदबत्त्यांच्या धुरातला धर्म नकोय आम्हाला. तलवारीच्या लखलखत्या पात्यासारखा धर्म हवाय. आणखीन एक महत्वाची बाब, गरीब आणि क्षुद्र हे दोन्ही शब्द आम्हास पसंत नाही. क्षुद्रास क्षुद्र म्हणून हिणवायचं आणि त्याच वेळेला यवन अकबर महाबली आहे म्हणून त्याच्या पायीचं पाणी प्यायचं, ही वृत्ती आम्हास पसंत नाही. ह्या असल्या वृत्ती, ह्या अशा धारणा, कर्मकांड, चालीरीती, चुकीच्या रूढी आपल्या धर्मातून दूर व्हायला हव्या. भिन्न देव, भिन्न प्रार्थना, भिन्न जाती, पंथ आणि म्हणून भिन्न विचार, आणि त्यामुळेच आपण एकमेकांना भिन्न वाटतो. ही भिन्नताच आम्हाला मुळात दूर करून टाकायची. आचार्य, म्हणूनच आम्ही आमच्या सरदार सैनिकांना मावळा असं म्हणतो. स्वराज्याचा मावळा. आम्ही